विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या नेत्यांच्या प्रचारसभा जिकडे तिकडे होत आहेत. अशीच सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि अन्यत्र उद्धव ठाकरे यांच्या सभेच्या पूर्वी ते हेलिकॉप्टरने सभास्थळी जात असताना त्यांच्या साहित्यांची तपासणी करण्यात आली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांना सुनावले. त्यांनी म्हटले की माझ्या बॅगेंची तपासणी करण्यास माझी काही हरकत नाही, मात्र तुम्ही मोदी आणि शहा हे महाराष्ट्रात प्रचार दरम्यान आले असता त्यांच्या जवळ असलेल्या बॅगा किंवा त्यांच्या वाहनांची तुम्ही तपासणी करणार आहात का, असा त्यांनी प्रश्न उपस्थित करून अक्षरशः तपासणी अधिकाऱ्यांची भंबेरी उडवून दिली. यावेळी स्वतः उद्धव ठाकरे यांनी तपासणी करणाऱ्या अधिकाऱ्यांची ओळखपत्रे विचारली. तसेच ते सध्या कोणत्या ठिकाणीहून आलेले आहेत, म्हणजे ते महाराष्ट्राचे आहेत का, याचीही त्यांनी विचारणा केली. आणि त्यांना सांगितले की तुम्ही तुमचे कर्तव्य पार पाडत असताना मोदी शहासारख्या नेत्यांची पण तपासणी करणार आहात का, असा त्यांनी त्यांच्यासमोर प्रश्न उपस्थित केला. काही काळ हे सर्व तपासणी करणारे अधिकारी आश्चर्याने त्यांच्याकडे पाहत होते आणि त्यांना नेमके काय सांगावे हे देखील कळत नव्हते. त्यांची त्रेधातिपीठ उडाल्याचे पाहायला मिळून आले. एकंदरीत ठाकरे यांच्या म्हणण्यानुसार सत्ताधारी आणि विरोधी अशी तफावत न करता सर्वांचीच तपासणी झाली पाहिजे.